नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आंबट गोड तिखट या चॅनलवरती। तर आज आपण बनवणार आहोत वाटणाची गोडी डाळ। त्याला बघू शकता तुम्ही, मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि आता मी डाळ सर्व करत आहे। काय सुगंध येतोय डाळीचा, कलर ही अप्रतिम आलेला आहे। आपण ही डाळ आता सर्व करून घेतोय आणि त्याच्यावरती आपल्याला टाकून द्यायची थोडीशी कोथिंबीर। मी आता इथे कोथिंबीर ऍड केलेली आहे आणि अशी अप्रतिम आपली कोकणाच्या पद्धतीने तयार केलेली वाटणाची गोडी डाळ तयार आहे।